नमस्कार, चंदाची रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला टेस्टी अशी बोराची भाजी बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी मी ॲपल बोरचा वापर करणार आहे। तर ॲपल बोरची भाजी खायला एकदम टेस्टी लागते आणि करायला एकदम सोपे। तर ही भाजी कशी बनवायची ती पाहूया। त्यासाठी मी 3 ॲपल बोर घेतलेत। हे बोर मोठे मोठे असतात, त्याच्यामुळे ह्याला ॲपल बोर म्हटलं जातं। तर ते आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची। मी धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत। आता आपण ह्याची साल काढून घेऊया। तिन्ही पण ॲपल बोरचे पहिल्यांदा कच्च्या बटाट्याची कशी काढतात त्याप्रमाणे आपण ह्याची साल काढून घेऊया। त्याची साल काढून घेते मी पहिल्यांदा। तर अशा प्रकारे साल लवकर निघली जाते। तर आपली साल काढून झाली। अशा प्रकारे आपण दोन्ही पण बोराची साल काढून घेऊया। त्या दोन्हीची पण मी काढून घेते। तरी काढून घेते साल दोन्हीची पण। नंतर आपल्याला ह्याचं डेट आणि यातलं बी किंवा त्याला आठवडी पण म्हटलं जातं, तर आपण काढून घ्यायचे। तर हे तिन्ही काढून झालेत। आता आपण ह्याचे डेट काढूया चाकूनी। तर पहिल्यांदा मी डेट काढून घेते। तर हे डेट काढूया चाकूनी। तर तिन्ही पण ॲपल बोरचे मी डेट काढून घेते। तर तिन्हीचे पण काढून झालेत। आता आपण ह्याचे 2 भाग, तिसरा भाग असे काढून आतली बी काढून टाकूया। तर अशा प्रकारे ह्याची बी निघाली। तसेच आपण दोन्ही पण ॲपल बोरची बी काढूया। ह्याची पण मी काढून घेते। तर तिन्हीची पण मी बी काढून घेतले। आता आपण याचे एक एक तुकडे घेऊन याचे चौकोनाचे तुकडे करून घेऊया, एक एक पीसचे। अशा प्रकारे हे चौकोन चौकोन तुकडे करून घ्यायचे, म्हणजे भाजी छान लागते आणि छान पण दिसते। अशा प्रकारे सगळ्याच आपण करून घेऊया। तर मी सगळ्याचे असे चौकोन चौकोन छोटे छोटे तुकडे करून घेते। तर सगळ्याचे तुकडे आपले करून झालेत। आता आपल्याला ह्याची भाजी बनवायची। तर हे तुकडे लागणार आहेत, कोथिंबीर लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे, गरम मसाला आणि मॅगी मसाला लागणार आहे, दही लागणार आहे आणि तेल लागणार आहे। पहिल्यांदा आपण गॅस पेटूया, त्यावर पॅन ठेवूया, त्यामध्ये आपण तेल टाकूया आणि तेल गरम झालं की त्यात आपल्याला मोहरी टाकायचे। मोहरी तळली की आपण जिरे टाकूया। नंतर ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा चांगला लालसर असा भाजून घेऊया। तर ही भाजी खायला एकदम मस्त लागते। तुम्ही नक्की ट्राय करून पहा, वेगळा असा आहे एक प्रकार, तुम्ही नक्की भाजीचा करून पहा। तरी कांदा आपला भाजून झाला आहे। आता ह्यामध्ये आपण ॲपल बोरचे जे तुकडे केले चिरले होते ते आपण त्यात टाकूया। आता मोठा केला आहे गॅस मी, चांगलं तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे चांगलं सॉफ्ट बनलं जाते। आता नंतर मी बारीक केला आहे गॅस। आता चांगला तेलामध्ये परतून घेतलं की ह्यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे। पहिल्यांदा 1 चमचा तिखट टाकते लाल, मीठ टाकते 1 चमचा, चवीपुरतं टाकायचं, मॅगी मसाला टाकते 1 चमचा, त्याच्यामुळे चव छान लागते, गरम मसाला टाकते। आता आपण हे हलवून घेऊया, सगळं ह्याला तुकड्यांना लागलं पाहिजे ते। तर सगळीकडे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लागलं जाते। आता ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही टाकायचं आहे, त्याच्यामुळं याला छान चव येते। हे बोर गोड असल्यामुळे ह्याला आंबट गोड अशी या भाजीला टेस्टी अशी चव येते। आता एका ठिकाणी गोळा करून ठेवूया, परत मी मोठा गॅस केलेला। आता आपण एका ठिकाणी गोळा करून आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅस करून थोडा वेळ आपण असंच ठेवूया, म्हणजे वाफलं जाते। थोड्या वेळानं काढूया। तर मस्त असा कलर आला। आता ह्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, नंतर आपण हलवूया। तर चांगलं हलवून घ्यायचं, मस्त असा कलर दिसायला लागले। आता हे शिजले का बघायचं, तर ही लगेच शिजलं जाते, वाफवलं जाते भाजी। आता चांगलं परतून एका ठिकाणी परत गोळा करून ठेवूया। तर आपली भाजी तयार झाली ॲपल बोरची। तर आपण गॅस बंद करूया, थोड्या वेळ झाकून ठेवूया आणि थोड्या वेळ झाकण काढून आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ॲपल बोरची भाजी ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।